माय चैनल मम इज़ लाइफ माय वे। आज है हमारा लास्ट डे इन मुंबई क्योंकि हम निकलने वाले हैं कल। टुडे इज़ 26 मई और हमारी ट्रेन है टुडे इज़ 26, टुमारो इज़ 27 ना। हाँ 27 को हमारी ट्रेन है रात में। सो वी आर गोइंग टू हैदराबाद ऑन 27। तो आज का दिन जो है हमारा लास्ट है यहाँ पे। तो वी थॉट ऑफ गोइंग टू एन अ प्लेस जो कि मैं आप लोगों के साथ शेयर करने वाली हूँ। ऑल्सो दिस व्लॉग इज गोइंग टू बी इंटरेस्टिंग, सो कीप ऑन वॉचिंग। येताना जायचं, घरी जाताना घेऊया. चल मग काय घ्यायचंय तुला आता? काय आहे बघण्यासारखं? हे बघ आजोबा लाईट लावून ठेवतात, दाखवतात तिला. काय पाहिजे ना तुला? काय शोधते तू? फ्लेवर्स जीरा, लहसुन, पुदीना, नींबू, हाजमा, हजम एंड रेगुलर. दिस इज अपोजिट द गेट, जो गार्डन का गेट है जिसमें ट्रेन टॉय ट्रेन चलती है, वहाँ के अपोजिट में ये पानी पूरी वाला है. We are heading towards eating the fire pan. Oh my god, I'm sorry. No, we are not going there. Okay, we are eating this tandoor something. प्रॉपर चारकोल पे इसको बारबेक्यू कर रहे हैं. तो पानी पूरी वाले के साइड में ही है. वेज, प्योर वेज बारबेक्यू. So yes, we are eating this now. हे सोयाबीन आहे. आईस्क्रीम खायला जायचं आता पटकन. कसं केलं? सोयाबीन अरे काय नाही झालं, बंद झालं ते. बंद केलं त्यांनी. आता नाही होत. कसं आहे मा? छान आहे. छान है. ऊन टाकलं वरती, बोललो तुला. वी आर ईटिंग सोया चॉप. नो, आई डोंट ईट सोयाबीन, मेरे को नहीं अच्छा लगता है. ये था सोया चाप और हमने और एक डिश लिया, उसका नाम है पनीर मलाई. पनीर मलाई टिक्का. सो वी आर गोइंग टू ईट दैट नाउ. लेट्स वाओ, दिस इज पनीर टिक्का, मलाई पनीर टिक्का. I'm going to taste this now. नूडल्सचं काय? यम्मी. नाही आवडलं ना, मला वाटलेलं म्हणून ते फ्रेश क्रीम मिक्स केलं. अमूल फ्रेश क्रीम मिक्स. हा बुबू काय नाही करणार तू. सांगा कसं आहे. बस तेवढंच टेस्ट आहे ना वेगळी. हो मिया. पनीर आहे काय कट केलेलं आहे. हां थांब या, घ्यायचं आपल्याला. यम्मी. आवडलं पनीर मम्मा? So all in all both the dishes were good. सोया चॉप एंड मलाई पनीर टिक्का बहुत अच्छा था, टेस्टी था, यम्मी. मलाई पनीर वाला था 80 एंड सोया चाप था 70 रुपीज़. बहुत अच्छा था. अब चलेंगे फायर पान खाने. Yeah, I'm excited. This girl over here has already tried it, so she's not excited. I'm excited to try the fire pan. Are you excited? And yes, come on. Yes. Nine at 10. चॉकलेट वाला.
हा कर मोठा पुढे पुढे अजून मोठा अरे हा हा खा खा अरे अरे काय थोडस होणार तुझं घाबरायचं ना हा पुढे हा खा खा टिश्यू घे